नमस्कार, आयपीएलच्या रणसंग्राम कार्यक्रमात मी रफिक आणि निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज ज्या सामन्याबद्दल आपण निलेश प्रेक्षकांना आपलं विश्लेषण करणार आहे तो सामना होतोय तो राजस्थान रॉयल्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बँगलोर असा हा सामना होतोय. आयपीएलचे 14 जर आपण सीझन पाहिले तर त्या 14 सीझन्समध्ये राजस्थान रॉयल्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बँगलोर आजपर्यंत किती सामने एकत्रित खेळलेत, त्यात कोणत्या संघाचं पारड जड आहे ते आपण आपल्या प्रेक्षकांना सांगूया. यस, दोघं जण खेळलेत समोरासमोर आतापर्यंत 24 सामने झालेले आहेत. त्यातला आरसीबीने जिंकलेत 11 सामने आणि आरआर राजस्थानने जिंकलेत 10 सामने आणि त्याचा 3 मॅचचा नो रिझल्ट आहे. 3 वेळा मॅचचा काही रिझल्ट लागलेला नव्हता. नक्कीच आपण बघितलंय की आयपीएलचे 14 जर सीझनचा जर विचार केला तर त्यात कुठेतरी राजस्थान रॉयल्सचं पारड आरसीबी पेक्षा थोडस हलक आहे, कारण एकाच मॅचचा तो फरक आहे. आणि ह्या सीझनचा जरी आपण विचार केला तर आरसीबी राजस्थान रॉयल्स पेक्षा पुढे आहे, म्हणजे राजस्थान पेक्षा वरचढ आहे या वर्षाकरता म्हणशील तर नक्कीच. आता जो सामना होतोय तो कोणत्या पिचवर तो सामना खेळवला जाणार आहे, कारण पिच या दोन्ही संघांसाठी नेहमीच महत्वाचं राहिलेलं आहे, त्याच्यामुळे यांच्या मॅचचे रिझल्ट बदलताना आपण पाहिलेले आहेत, त्यामुळे पिच बद्दल आपण प्रेक्षकांना सांगू. यस, आजची मॅच होणार आहे मित्रांनो ती दुबई इंटरनॅशनल स्टेडियमवरती मॅच होणार आहे. हे पिच जे आहे ते बॉलिंगसाठी जास्त मदत करणार आहे, त्यामुळे टॉसचं पण तुझं उत्तर मी तुला देऊन ठेवतो. टॉस जो कर्णधार जिंकेल त्यांनी बॉलिंगच घ्यावी असं मी तरी सजेस्ट करेन. नक्कीच बॉलिंग फर्स्ट असाच निर्णय कोणत्याही कर्णधाराचा या स्टेडियमवर तरी पाहायला मिळू शकतो, कारण चेस करताना कुठेतरी त्याला या निर्णयाचा मदत पूर्ण त्याच्या संघाला होताना दिसू शकते. सुरुवातीचे काही विकेट जरी लवकर गेले तरी मिडल ऑर्डर जे असते त्यांना कुठेतरी नंतर विकेट साथ देताना आपल्याला दिसून येईल. आता आपण वळूया ते प्लेईंग इलेव्हनकडे. निलेश, काय सांगशील प्रेक्षकांना की बँगलोरचा जो संघ आहे, मुंबईच्या संघाला त्यांनी शेवटच्या सामन्यात जी मात दिली होती, इतका मोठा विजय त्यांनी मिळवला होता ज्याचा फायदा त्यांना नेट रन रेटमुळे झालेला आहे, पॉईंट टेबलवर सुद्धा त्यांना त्याची मदत झाली आपण हे पाहिलंय, तर प्लेईंग इलेव्हन काय असू शकतं? मागचाच संघ पुन्हा एकदा खेळताना दिसेल का काही बदल असतील? अगदी बरोबर होणार असतो. मुंबई इलेव्हन सारख्या मोठ्या संघाला त्यांनी हरवलंय, तेही तब्बल 54 धावांनी. 50 रनचं मार्जिननी जिंकणं ही काही छोटी गोष्ट नाही, खूप मोठी गोष्ट आहे. पण एक नजर टाकूया आपण आरसीबी आणि आरआर यांनी जी पहिली मॅच खेळली ही आता दुसरी मॅच चालली, कारण आपल्याला माहिती प्रत्येकजण होम अवे या पद्धतीने प्रत्येकजण प्रत्येकाशी दोनदा खेळतं. बरोबर, आता ही दुसरी मॅच जी चालू आहे ती पहिली मॅच झाली होती मुंबईला वानखेडे स्टेडियमवरती ती झालेली होती. त्यावेळेस होम हवेचा हा विषय नव्हता, त्यामुळे वानखेडेमध्ये दोन्ही संघ भिडले होते. त्यावेळेस राजस्थाननी केला तर तब्बल 177 धावा केल्या होत्या, पण त्यावेळेस आरसीबी नो लॉस ही मॅच जिंकली होती. बरोबर, पड्डीकलनी 100 रन्स केले होते आणि विराट कोहलीनी जवळपास 72 जवळपास रन्स त्यांनी केले होते, त्यामुळे दोघांनी ही मॅच अगदी खेचून आणली होती, खिशात घातली होती. तेव्हापासूनच आरसीबीचा संघ हा कुठेतरी लयीत आहे असं वाटायला आपल्याला लागलं होतं, पण ह्या वर्षी ते वेगळ्या पद्धतीने जरा बॅटिंग करत होते. एकदा नजर टाका की त्यांची आज काय साधारण 11 असण्याची शक्यता आहे. विराट कोहली, देवदत्त पडिकल दोघंजण पुन्हा एकदा ओपन करतील. त्यानंतर श्रीकर भरत ह्याला 3 नंबरला पाठवून मोठं काम करतोय तो विराट कोहली, कारण त्याच्याकडनं तो रन्स काढून घेतोय, त्या पद्धतीने फ्री पद्धतीने तो बॅटिंग करतोय, ते खूप उपयुक्त ठरतंय ते आरसीबीच्या संघाला. त्यानंतर आहे ग्लेन मॅक्सवेल, जवळपास 300 वरती त्याने रन्स आत्ता ऑलरेडी केलेले आहेत 8 इनिंगमध्ये मिळून, त्यामुळे ते एक महत्त्वाचं नाव आहे. ए बी डी विलर्स हा त्याच्यानंतर बॅटिंगला येतो, त्याच्याकडनं मी जसं म्हटलं अजून की अजूनही विशेष काय बघायला मिळत नाही आहे, कारण त्याला संधी मिळत नाही आहे, वरच्या 3-4 करून जात आहेत, पण त्यांनी त्याचा परफॉर्मन्स राखून ठेवला आहे. तो खास प्लेऑफसाठी यावर्षी त्यांचं चित्र किंवा त्यांचं स्वप्न हे खूप मोठं आहे, चित्र चांगल्या प्रकारे रंगवणार आहेत ते, पण ते मोठ्या स्टेजवरती जाऊन ए बीकडे तो पेंटिंग करायची जबाबदारी तशी असणार असं मला वाटतंय. त्यानंतर ते दोन नावं मी घेईन, एक तर डॅन क्रिशन किंवा डॅनियल सॅम्स, या दोघांपैकी एक जण ते खेळवतील, कारण मागच्या मॅचला आपण बघितलं डॅनियल क्रिशनला त्यांनी खेळवलं होतं पण त्यांनी मार खूप खाल्ला होता, रन ओव्हरमध्ये ऑलमोस्ट 20-22 रन्स दिले होते, त्यामुळे या दोघांपैकी एक जण कोणीतरी असेल असं मला वाटतंय. त्यानंतर शाबाज अहमद, मोहम्मद सिराज हे दोघं जण भारतीय या संघामध्ये असणार आहेत. काइल जेमिन्सन हा फिक्स झालेला आहे त्यांच्याकडे, तर तो संघात असणं खूप गरजेची गोष्ट आहे. त्यानंतर युजवेंद्र चहल आणि हर्षल पटेल हे दोघं जण आहेत. हर्षल पटेलचा म्हणाल तर विकेटसुद्धा इतक्या त्यांनी घेतलेल्या आहेत, पर्पल कॉप ऑलरेडी त्याच्याकडे आलेली आहे, त्यांनी जवळपास 23 विकेट घेतलेल्या आहेत आतापर्यंत या आयपीएलमध्ये. हर्षल पटेलच्या 23 विकेट आहेत, पर्पल कॅप त्याच्याकडे आहे जसं मी सांगितलं अगोदर. त्याच्यानंतर कोण आहे आपण लाईनमध्ये बघूया. त्यानंतर आहे आवेश खान,
त्याच्या फक्त 15 विकेटचे ट्रॉफी. बरोबर, म्हणजे हा जो अंतर आहे 23 आणि 15 आहे खूप मोठं आहे. त्यामुळे तो खूप हर्षल पटेल चांगल्या लयीत आहे, उत्तम गोलंदाजी करतोय, त्यामुळे तो या संघात असणारच आहे. नक्कीच, आपण बघितलंय आरसीबीचं प्लेइंग इलेव्हन आजच्या मॅचसाठी तरी काय असू शकतं. आता वळूया त्या राजस्थान रॉयल्सच्या प्लेइंग इलेव्हनकडे. मागच्या सामन्यात त्यांना सर्वात तळाशी असलेल्या सनरायझर्स हैदराबादच्या संघासोबत पराभव पत्करावा लागला आहे, त्यामुळे कुठेतरी खच्चीकरण संघाचं झालं असेल का हा एक मोठा प्रश्न संजू सॅमसन समोर आता उभा आहे. तर आजच्या सामन्यात कोणतं प्लेइंग इलेव्हन घेऊन राजस्थान रॉयल्सचा संघ मैदानात उतरेल? तू अगदी बरोबर म्हणालात, SRS हैदराबादकडनं तळातल्या संघाकडनं ते हरलेत, पण तळातला जो संघ आहे त्यांनी बदल पण खूप सारे केले होते. कॅप्टन डेव्हिड वॉर्नरला खेळवलं नव्हतं, जेसन रॉय आला होता, खूप सारे चेंजेस होते, त्यामुळे कदाचित ते क्लिक झालं होतं त्यांना. पण त्यांनी खचून जायचं कारण राजस्थान रॉयल्सला आहे का, तर माझ्या दृष्टीने असं काही वाटत नाही. कारण त्यांची बॅटिंग लाईनअप बघितली, गोलंदाजी बघितली, दोन्ही गोष्टींमध्ये चांगले प्रकारे ते काम करतात. आता 8 पॉईंट त्यांच्याकडे आहेत, त्यामुळे ही मॅच जिंकण्याचा प्रयत्न ते जरूर करतील. जिंकतील का नाही हा एक वादातीत विषय आहे, कारण RCB ज्या लईमध्ये त्यांना हरवणं इतकं सोपं राहणार नाहीये. नजर टाकूयात त्यांची आज 11 काय मैदानात उतरू शकतात. यशस्वी जयस्वाल, एव्हन लुईस हे दोघं जण परत एकदा मैदानात येईल. लुईसकडनं पुन्हा एकदा अपेक्षा आहे, 2 मॅचेस त्याच्या खराब गेल्यात, रन्स करू शकला नाहीये तो, पण परत धडाकेबाज सुरुवात करून देईल संघाला असं कुठेतरी वाटतंय. लाईम लिव्हिंगस्टोन किंवा डेव्हिड मिलर या दोघा दोन नावं मी घेतोय, या दोघांपैकी परत एक खेळेल. कारण लाईम लिव्हिंगस्टोनला त्यांनी बरेच संधी दिली होती, ओपन पण त्याच्याकडनं करवलं गेलं होतं, 5 नंबर खेळलाय, 3 नंबर खेळलाय, पण एकच इनिंग त्याची आत्तापर्यंत चांगली झाली. कम्पेअर टू डेव्हिड मिलर ह्याचे रन्स थोडे कमी आहेत, डेव्हिड मिलरचे रन्स थोडे जास्त आहेत, त्यामुळे ह्यांच्याकडे जर यांना डुवाडाय सिच्युएशन असेल तर हा एक थोडा गफलत करणारा त्यांचा निर्णय होऊ शकतो की कोणाला खेळवायचं आहे. त्यानंतर संजू सॅमसन स्वतः मैदानात उतरेल, अतिशय सुंदर बॅटिंग करतोय. जसं आपण म्हणत होतो इतके दिवस तो थांबत नाही आहे, पण तो आता थांबून सेट होऊन जे काही रन्स करतोय, 50 बॉल 70 रन, 54 बॉल 78-80 रन, चांगली बॅटिंग करतोय, त्यामुळे तो चांगल्या लईत आहे. रॅन पराग हा कायम त्यांच्या संघामध्ये आहेच आहे, पण तो काहीच करत नाही आहे, ना बॉलिंगमध्ये त्याला काही विकेट्स पडतात, नाही बॅटिंग रन्स होत आहेत, तर कदाचित तो आज बाहेर जायची शक्यता आहे. पण मी नाव त्याचं घेतोय, महिपाल लोमरोर हे एक त्यांचा चांगला ऑलराऊंडर त्यांच्याकडे तयार झाला आहे, तो पण बॅटिंगमध्ये सुंदर काम करतोय. राहुल तेवाटिया आहे, चेतन सकारिया आहे. चेतन सकारिया आणि मिस्तफिज रहीम हे दोघं जण आपण मागच्या वेळेस म्हणतो उत्तम गोलंदाजी करतायत, दोघं जण आपापल्या लिमिटेशन्स त्यांना माहिती आहेत, त्यामध्ये येऊन बॉलिंग करतायत. मागच्या वेळेस त्यांनी जयदेव उनडकतला पण खेळलो होतो, जयदेवकडे नवीन बॉल दिला होता. बरोबर, पहिलीवर त्यांनी सुरुवात केली होती. तसं बघायला गेलं जर रफीक तर RRकडे लेफ्ट हँडर्स एवढे आहेत, लेफ्ट हँडर्स बॉलर्स म्हणतोय मी, त्यामुळे एवढे एखादा अँगल क्रिएट करायचा त्यांचा जो विचार आहे तर तो चांगल्या पद्धतीने ते उपयोग करताय. जयदेव उनडकतला खेळून त्यांनी ते दाखवून दिलं होतं की त्यांच्याकडे अजून एक लेफ्ट हँड बॉलर चांगला आहे. आणि क्रिस मॉरिस हा सुद्धा त्यांच्या संघात असणार आहे. नक्कीच, आपण दोन्ही संघांचं प्लेइंग इलेव्हन बघितलंय, आता वेळ ते स्टार प्लेयर्स बद्दल बोलण्याची. तर काय वाटतंय निलेश, आजच्या सामन्यात RCB साठी कोण ठरू शकतं स्टार बॅट्समन, स्टार बॉलर आणि स्टार ऑलराऊंडर? RCB साठी बॅट्समन म्हणशील तर 3 नावं मी घेईन इथे. एक तर देवदत्त पडिकल सुंदर फॉर्म मध्ये आहे, चांगली बॅटिंग करतोय. बरोबर, रिस्पॉन्सिबिलिटी घेऊन तो खेळतोय. ग्लेन मॅक्सवेल आणि AB डिव्हिलियर्स हे 3 नाव देईन. बॉलर्स मध्ये म्हणशील तर मोहम्मद शमी आणि चहल हे दोघं जणांची नावं माझ्याकडे आहेत. लेग स्पिन चांगली टाकतोय रविंदर चहल, त्यामुळे त्याचं नाव महत्वाचं आहे. ऑलराऊंडर्समध्ये हर्षल पटेलचं नाव मी घेईल, कारण बॅटिंग पण तो करतोय थोडी थोडीशी, आणि त्याला वरती पण पाठवलं होतं मागच्या मॅचला, तर 2-4 बसले पण होते, त्याचे बॅटला लागले पण होते, त्यामुळे त्याचं नाव घेईन. पण बॉलिंग सुंदर करतोय, जसं मी काही सांगितलं 23 विकेट त्याने घेतले तब्बल फक्त 10 मॅचेसमध्ये, आणि त्याच्या आणि त्याच्यानंतरच्या माणसात जे अंतर आहे ते खूप विकेट्स आहे, त्यामुळे पर्पल कॅपचा होल्डर आहे, तर एक ते नाव मी घेईन. नक्कीच, राजस्थान रॉयल्सच्या स्टार प्लेयर्सवर आपण येऊ. आता काय वाटतंय आज कोण ठरू शकतं राजस्थान रॉयल्ससाठी स्टार बॅट्समन, स्टार बॉलर आणि स्टार ऑलराऊंडर? राजस्थानकडे बनशील तर 2 नावं पुरा आहे. संजू सॅमसन नाव घ्यायलाच पाहिजे, दोन्ही मॅचेसमध्ये चांगली बॅटिंग करतोय तो, थांबून खेळतोय, रिस्पॉन्सिबिलिटी घेऊन खेळतोय, आणि त्याला कुठेतरी पे ऑफ पण होतोय, चांगल्या प्रकारे रन्स त्याच्या बोर्डवरती लागतात. आणि महिपाल लोंगरोर हे पण नाव मी घेणार आहे बॅटिंगसाठी म्हणायची. तर बॉलिंगमध्ये मुस्तफिज रहीम आणि चेतन सकरिया ही जी जोडी आहे ती उत्तम टाकते, चांगले पेस व्हेरी करतायत, रिलीज पण दोघांचाही चांगला आहे. आणि ऑलराऊंडरमध्ये पुन्हा मी जाईल ते महिपालकडेच, कारण बॉलिंग पण करू शकतोय तो, त्यामुळे महिपालचंच नाव मी पुन्हा एकदा घेईन. आपण बघितलंय ऑलराऊंडर म्हणूनच महिपालचंही नाव येत आहे. महिपाल ह्या सीझनला कुठेतरी भेटलेला एक हिरा म्हणता येईल आपल्याला राजस्थान रॉयल्ससाठी.
तो काहीतरी चांगलं करताना आपल्याला दिसतोय. आपण ह्या पिचबद्दल बोललेलो आहे, आजचा जे सामना होतोय त्याच्या पिच कसं असेल ते बॉलिंगला कितपत मदत करेल हे आपण पाहिलंय. त्याच्यानंतर आपण प्लेईंग इलेव्हन सुद्धा बघितलंय, दोन्ही संघांचं काय प्लेईंग इलेव्हन असू शकतं आजच्या मैदानासाठी किंवा आजच्या सामन्यासाठी. त्यानंतर आपण स्टार प्लेअर्ससुद्धा बघितलेले आहेत. आता वेळ ते एक प्रोजेक्टेड स्कोर सांगण्याची. आजचं जर स्टेडियमचा विचार केला तर आज स्कोरबोर्डवर काय स्कोर बघायला मिळू शकतो? आज साधारण 150 ते 160, 150 ते 160 जवळपास मजल जाईल असं वाटतंय. 150 ते 160 स्कोर आज आपल्याला स्कोरबोर्डवर बघायला मिळू शकतो. एक चांगल्या चेसिंगची मॅच आज आपल्याला बघायला मिळू शकते का हे आपल्याला थोड्या वेळातच कळेल. उद्याचा जो सामना होतोय त्याबद्दल आपल्या प्रेक्षकांना आपण हिंट देऊया, उद्या कोणत्या दोन संघात सामना खेळवला जाणार आहे आणि कोणत्या मैदानावर होणार आहे तो उद्याचा सामना. उद्याची मॅच आहे ती मॅच नंबर 44 आहे, ती होणार आहे चेन्नई अगेन्स्ट हैदराबाद, सीएसके वर्सेस SRH या दोन संघामधली ती मॅच आहे. ती होणार आहे शारजा क्रिकेट ग्राउंडवरती आणि संध्याकाळी 7:30 ती मॅच होणार आहे. येस, उद्याचा जो सामना होतोय तो नंबर 1 to नंबर 8 असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध सनरायझर्स हैदराबाद हा सामना उद्या होतोय, तो सुद्धा शारजाच्या ग्राउंडवर छोटं स्टेडियम आहे. आपल्याला जास्तीत जास्त स्कोर उद्या बघायला मिळेल तेच आपण आता आपण प्रेक्षकांना सांगू शकतो. तर उद्याच्या सामन्याचं विश्लेषण घेऊन आपण उद्या भेटतोय 4:00 तोपर्यंत तुम्ही सर्व ताज्या बातम्या पहा फक्त सकाळवर.